So hello dear students, we are discussing the chapter Respiration and Circulation. So far we are discussing the respiratory surfaces. Respiratory surfaces आपण discuss केले. And what is respiration? In short, the conversion of glucose into ATP. म्हणजे actually the respiration is a broad process, it is a complex process. परंतु जनरली त्याच्यातलं मेन जर थीम काल बघितलं आपण तर काय आहे, ग्लुकोजचं रूपांतर एटीपी मॉलिक्युल्स मध्ये करणे. नाउ माय क्वेश्चन इज, वन क्वेश्चन अराइज्ड इन माय माइंड, व्हाय ग्लुकोज कांट बी युटिलाइज्ड ॲज इट इज. बघा काय प्रश्न आहे माझा, व्हाय ग्लुकोज कांट बी युटिलाइज्ड ॲज इट इज. आपण डायरेक्ट मग तो खाल्लेला ग्लुकोजच डायरेक्ट एनर्जी म्हणून का वापरू शकत नाहीत, त्याचं रूपांतर एटीपी मध्ये का करायचं, व्हॉट इज द रिझन. सो द ग्लुकोज molecule, you know, the glucose is like this, CHOH taken for 4 times CH2H. This is the glucose we have seen in the biomolecules. Okay. Now in the bonds of this carbon hydrogen, the energy is stored. Energy कुठे, या बॉन्ड्स मध्ये, कार्बन हायड्रोजनच्या बॉन्ड्स मध्ये ही एनर्जी आहे जी आपण नंतर कशात रूपांतरित करायला, एटीपी मध्ये. मग व्हाय ग्लुकोज is converted into ATP? Because this energy present in the bond we can't utilize directly. आपण ही बॉन्ड मधली एनर्जी जी कार्बन हायड्रोजन मध्ये, it requires high energy to break that bond and we can't utilize that energy directly. Now just I will give one example. If suppose you are going with your father in a market, okay, and just you saw a shop and in that shop there was a chocolate. एक चॉकलेट होतं, समजा तुम्ही गेलात आणि तिथे एक चॉकलेट दिसलं. यू डिमांडेड दॅट चॉकलेट टू युअर फादर. तुम्ही काय केलं, तुमच्या लगेच वडिलांना डिमांड केलं, डॅडी और पप्पा, आय वॉन्ट द चॉकलेट. नाउ युअर डॅड और युअर पप्पा हॅज 2 ऑप्शन्स. तुमच्या पप्पाला 2 ऑप्शन्स आहेत. कोणते 2 ऑप्शन्स आहेत? एक तर इन द पॉकेट ऑफ युअर फादर देर इज मनी, either he will provide you money, एक तर ते पैसे तरी देतील किंवा चॉकलेट तरी देतील. 2 ऑप्शन आहेत, ते चॉकलेट तरी देतील किंवा त्या चॉकलेटच्या घेण्यासाठीची काय देतील, मनी देतील. तेच दॅट अॅनॉलॉजी वी हॅव टू यूज हिअर. इथंच आपल्याला हेच रिलेशन मांडायचं. नाउ द फादर विल गिव्ह यू द 10 रुपी नोट्स. यू विल गो इन टू द शॉप. तुम्ही शॉपमध्ये जाता, ओके, अँड देन बाय द चॉकलेट बाय करता. म्हणजे काय केलं तुम्ही, डायरेक्ट मनी खाल्ला नाही. मनी जेवढ्या रुपयाचं चॉकलेट होतं तेवढं तुमच्याकडे पप्पांनी मनी दिला, पण तुम्ही मनी खाऊ शकलात का. म्हणजेच वी कांट ईट ग्लुकोज, मीन्स हेअर ग्लुकोज इज आवर मनी. बघा, तुमच्या पप्पांनी तुमच्याकडे काय दिली, 10 रुपयाची नोट दिली. ओके, तुम्ही त्या 10 रुपयाच्या नोटेचं काय कन्व्हर्जन केलं, चॉकलेटमध्ये कन्व्हर्जन केलं. बरोबर, म्हणजे तुम्ही ग्लुकोजचं रूपांतर कशात केलं, एटीपी. मीन्स हिअर एटीपी इज आवर चॉकलेट. एडिबल फॉर्म इज एटीपी. जसं इथं खाण्यासारखा फॉर्म कोणता आहे, चॉकलेट आहे. खाण्यासारखे पैसे नाहीत, म्हणजे तिथं खाण्यासारखा कोण नाही, ग्लुकोज नाही. ग्लुकोज इज नॉट प्रॉपर टू युटिलाइज फॉर ए एनर्जी पर्पज. एनर्जी पर्पज साठी आपल्याला डायरेक्ट ग्लुकोज. म्हणजे जसं इथं पप्पांनी तुम्ही 10 रुपये दिले, जाऊ द्या चॉकलेट कशाला आणून 10 रुपयाची नोट तुम्ही खाल्ली नाही. तुम्ही काय केलं, त्या 10 रुपयाचं कन्व्हर्जन कशात केला, चॉकलेट. द एडिबल फॉर्म घेतला आणि तो खाण्याजोगं चॉकलेट खाल्ला. म्हणजे मनी is converted into chocolate. This analogy we have to use here. Glucose is converted into usable form. आणि ग्लुकोजचं रूपांतर युजेबल फॉर्म मध्ये करणे म्हणजेच काय आहे, रिस्पिरेशन. म्हणून ग्लुकोज वी कांट ईट डायरेक्टली, वी कांट यूज ग्लुकोज एनर्जी ऍज इट इज. जशाला तशी ग्लुकोजच्या बॉन्ड मधली एनर्जी आपण वापरत नाही, एटीपीत रूपांतर करतो. कारण एटीपी मधल्या 3 फॉस्फेट बॉन्ड मधली एनर्जी ही आपण, दीज बॉन्ड्स आर वीक बॉन्ड्स, दे कॅन बी इझिली ब्रोकन डाऊन अँड वी गेट इन्स्टंट एनर्जी. आपल्याला पटकन ह्या एटीपी मधली इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणून एटीपी इज अ गुड सोर्स ऑफ एनर्जी दॅन ग्लुकोज. म्हणून ग्लुकोजचं रूपांतर कशात करायचंय, एटीपी मध्ये करायचं. हे अतिशय महत्वाचा पॉइंट या ठिकाणी आपल्याला नोट करायचा. नाउ द गॅसियस एक्सचेंज इन द प्लांट्स. इन दिस व्हिडिओ वी शॅल हॅव अ डिस्कशन ऑन द गॅसियस एक्सचेंज. मग आता प्लांट मध्ये नेमका गॅसियस एक्सचेंज कसा होतो.
आणि ॲनिमल्स मध्ये गॅसेस एक्सचेंज कसा होतो. अँड आवर टोटल कॉन्सन्ट्रेशन इन दिस चॅप्टर इज ऑन द ॲनिमल रिस्पायरेशन. ॲनिमल मधलं रिस्पायरेशन, पर्टिक्युलरली स्पीकिंग अबाउट, वी आर स्पीकिंग अबाउट ह्युमन रिस्पायरेशन. ते आपल्याला ह्युमन मधलंच बघायचे, पण नेमकं प्लांट मधला गॅसेस एक्सचेंज होतो तरी कसा. सो इन द प्लांट्स द गॅसेस एक्सचेंज टेक्स प्लेस बाय डिफ्युजन. कालच सांगितलं. व्हॉट इज डिफ्युजन? व्हॉट इज डिफ्युजन? डिफ्युजन इज नथिंग बट द ट्रान्सपोर्ट ऑफ मटेरियल फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. दॅट इज मीन बाय डिफ्युजन. व्हॉट इज डिफ्युजन? द ट्रान्सपोर्ट ऑफ मटेरियल फ्रॉम हायर, जिकडं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे तिकडून जिकडं कमी कॉन्सन्ट्रेशन आहे तिकडं एखाद्या पदार्थाचा होणारा ट्रान्सफर म्हणजे डिफ्युजन. आणि इथं डिफ्युजन मध्ये नेमकं काय होतं मग? जनरली इन द फ्लॉवरिंग प्लांट्स, जे काही फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत, फुलं येणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, टेरेस्ट्रियल, थोडक्यात आपण म्हणू फ्लॉवरिंग प्लांट्स और जमिनीवरच्या जेवढ्या काही वनस्पती आहेत. ओके, टेरेस्ट्रियल प्लांट्स. इन द टेरेस्ट्रियल प्लांट्स द एअर स्पेसेस आर देअर. बघा त्यांच्या लिव्ज मध्ये वगैरे काय आहेत? एअर स्पेसेस आर देअर. अँड नाऊ दिस ऑक्सिजन, जो काही ऑक्सिजन किंवा गॅस जो आहे, दॅट ऑक्सिजन एंटर्स इन टू दीज एअर स्पेसेस. हा ऑक्सिजन ऍटमॉस्फिअर मधला कुठं कशात जातो? त्या फ्लॉवरिंग प्लांट्सच्या लीफ मध्ये जे काही एअर स्पेसेस आहेत, स्टेम मध्ये जे काही एअर स्पेसेस आहेत, त्या यंग स्टेम मध्ये, लीव्ज मध्ये हा ऑक्सिजन कुठं जातो? एअर स्पेसेस मध्ये. कशा थ्रू जातो? दॅट एंटर्स इन टू द एअर स्पेस. ऑक्सिजन त्या पानामधल्या एअर स्पेस मध्ये जातो. हे असे जागोजागी मध्ये काय आहेत? एअर स्पेसेस आहेत. आणि या एअर स्पेसेस मध्ये हा ऑक्सिजन कशाद्वारे जातो? That is carried via stomata. What is stomata? Stomata are nothing but the pores on the leaves and young stem of plant. प्लांटच्या लिव्हजवर आणि एंग स्टेम म्हणजे जे हिरवं कोवळं स्टेम असतं त्याच्यावरती जे काही पोर्स असतात, जे काही छिद्र असतात, त्यांना आपण म्हणतो स्टोमॅटा. द स्मॉल ओपनिंग्स, स्मॉल पोर्स प्रेझेंट ऑन द लिव्हज अँड यंग स्टेम ऑफ ए प्लांट आर कॉल्ड स्टोमॅटा. त्यांना काय म्हणायचं? स्टोमॅटा. अँड जनरली स्टोमॅटा आर प्रेझेंट ऑन द लिव्हज ऑन द जनरली लोअर साइड. सहसा लिव्हच्या लोअर साइडला स्टोमॅटाची संख्या जास्त असते. टू चेक द रेट ऑफ ट्रान्सपायरेशन. कमीत कमी पाणी त्या पानामधलं वाहून जावं, कमी पाणी वाहून जावं, कारण वरून सनलाईट त्या फुलं लिव्हज वरती पडत असतो आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त जर वरच्याच बाजूला जर स्टोमॅटा असते तर त्याच्यातलंच पाणी वाहून गेलं असतं. अँड देअरफॉर स्टोमॅटा आर जनरली प्रेझेंट ऑन द लोअर सरफेस ऑफ द लिव्ह. आणि म्हणून ह्या स्टोमॅटामधून तो ऑक्सिजन कुठं जाऊन बसतो? एअर स्पेसेस मध्ये. इथं एअर स्पेसेस मध्ये हा ऑक्सिजन जाऊन बसतो. अँड इन दिस फॅशन फ्लॉवरिंग प्लांट्स मध्ये गॅसियस एक्सचेंज होतो. आणखीन गॅसियस एक्सचेंज कशाद्वारे होतो? द रूट्स आर ऑल्सो प्लेइंग द रोल इन द गॅसियस एक्सचेंज. रूट्स मध्ये सुद्धा म्हणजे मुळाद्वारे सुद्धा गॅसियस एक्सचेंज होतो. कसा? इन द एरेटेड सॉइल. एरेटेड सॉइल मध्ये, ज्या सॉइल मध्ये भुसभुशीत सॉइल आहे, ज्याच्यामध्ये खूप भुसभुशीतपणा आहे, एअरी स्पेसेस आहेत. नाउ व्हॉट हॅपन्स इन सच केसेस? अशा रूट्स ज्या अशा लूज सॉइल मध्ये आहेत, हे बघा हे आता सॉइल पार्टिकल्स आहे, दीज आर द एअरी स्पेसेस. नाउ ऑक्सिजन हा वरती आहे सरफेसवर, हा ऑक्सिजन असा एंटर करतो, हे बघा. अँड दॅट ऑक्सिजन डिझॉल्व्स. हा ऑक्सिजन डिझॉल्व्ह होतो कुणामध्ये? द मॉइस्ट वॉटर फिल्म. मॉइश्चर मध्ये. थोडक्यात ह्या रूटच्या भोवतीचं जे काही पाणी असतं त्या पाण्यामध्ये किंवा त्याच्या भोवतीच्या मॉइश्चर मध्ये हा ऑक्सिजन असा हा एअरी स्पेस मधनं जातो आणि त्या पूर्ण त्या पाण्यामध्ये तो डिझॉल्व्ह होतो. अँड देन दॅट वॉटर कंटेनिंग ऑक्सिजन, ते मॉइश्चर ज्याच्यामध्ये आता काय मिसळ आहे? ऑक्सिजन, दॅट इज अब्सॉर्ब्ड बाय द रूट. आणि मग रूट कडून तो नंतर वरच्या कशाला जातो? प्लांटला. म्हणजे तिथं सुद्धा काय व्हायले? डिफ्युजन व्हायले फ्रॉम वॉटर टू रूट. रूट मध्ये चालले. कशातलं? वॉटर मधला ऑक्सिजन. वॉटर मधला ऑक्सिजन कुठून गेला? अप्पर सरफेस मधून ऑक्सिजन त्या एअरी स्पेसेस मधून, सॉइलच्या मध्ये असलेल्या त्या एरेटेड स्पेस मधून तो गेला, तो डिझॉल्व्ह झाला त्या मॉइश्चर मध्ये, रूट भोवतीच्या, मुळाभोवतीच्या मॉइश्चर मध्ये डिझॉल्व्ह झाला आणि त्याच्याद्वारे डिफ्युजन झालं. असंही होतं. इन द केस ऑफ हायर वुडी प्लांट्स, म्हणजे जे काही खूप आकारानं वाढलेल्या काही फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत, वूड असणाऱ्या, मोठे स्टेम झालेल्या, मोठे खोड झालेल्या, ऑन सच वुडी प्लांट्स द इम्परवियस बार्क इज देअर. इम्परवियस बार्क म्हणजे काय? त्याच्यावरती अशा मोठ्या भेगा पडलेल्या साली असतात बघा. मोठं जर खोड असेल तर अशा त्याच्यावर साल असतील, त्याला भेगा पडलेल्या असतात. अंडर दॅट बार्क, त्या सालीच्या खाली, त्या पूर्ण सालीच्या खाली देअर आर such pores are there and these pores are called lenticels. These are called
लेंटिसेल्स म्हणजे बघा, जे आकारानं मोठे बुंदे झालेले असतात झाडाचे खोड, त्याच्यात जे काही चिरा पडलेले असतात, लिंबाचं कडुनिंबाचं झाड आहे, बाबळीचं झाड आहे, याच्यावरती अशा तुम्हाला क्रॅक्स, इम्परवियस बार्क म्हणजे असे पोर असलेले, चिरा असलेले, आणि त्या बार्कच्या खाली असे बार्क आलेले असतात बघा, हे बघा या टाईप. आणि ह्या बार्कच्या खाली काय असतात, अशा छोटे छोटे पोर्स असतात. दीज पोर्स आर कॉल्ड लेंटिसेल्स, अँड थ्रू दीज लेंटिसेल्स ऑक्सिजन इनकॉर्पोरेट्स इनटू द स्टेमच्या मध्ये तो ऑक्सिजन जात असतो. म्हणजे फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये, एअर स्पेसमध्ये, रूट्समध्ये, मॉइश्चरमध्ये ऑक्सिजन डिझॉल्व्ह होतो, आणि असे जे मोठे खोड आहेत त्याच्यात कशाद्वारे ऑक्सिजन आत घुसला जातो, ऑक्सिजन म्हणजे गॅसेसचा एक्सचेंज कशाद्वारे व्हायला, लेंटिसेल्सद्वारे व्हायला. In such fashion, the gaseous exchange takes place in the plants. These are the limited ways in the plants to exchange the gases. Carbon dioxide given out, oxygen taken in. या पद्धतीने. Okay, तर gaseous exchange plant मधला असं. Now, the most important thing is gaseous exchange in the animals. And in the gaseous exchange in the animals, generally, there are various different organs are developed in the animals for the exchange of gases. Means in the plant, there are limited organs for the exchange of gases. Plant मध्ये अतिशय लिमिटेशन आहेत, बार्क, तुमचे स्टोमॅटा असे काही लिमिटेड आहेत. बट इन द ॲनिमल्स देर आर व्हेरियस वेज, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं गॅसचा एक्सचेंज, डिपेंडिंग अपॉन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ ॲनिमल, त्या ॲनिमलची कॉम्प्लेक्सिटी किती आहे, ऑर सराउंडिंग एन्व्हायरमेंट ऑफ दॅट ॲनिमल, तो ॲनिमल कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये, आयदर इट इज ॲक्वॅटिक ऑर टेरेस्ट्रियल ऑर एव्हियन, तो उडणार आहे का, लँडवर राहणार आहे का, पाण्यात राहणार आहे, डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ द सराउंडिंग एन्व्हायरमेंट, डिपेंडिंग अपॉन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ दॅट ॲनिमल, त्या बॉडीची कॉम्प्लेक्सिटी किती आहे, तो लहान आहे का मोठा आहे, मग लहान आहे का मोठा आहे, तर मग तो कुठं वावरतो, तो पाण्यात राहतो का जमिनीवर राहतो का हवेत उडतो, याच्यावरून त्याच्यामधील गॅसेस एक्सचेंजसाठीचे जे रिस्पायरेटरी सर्फेसेस आहेत, दीज रिस्पायरेटरी सर्फेसेस आर डिफरंट. हे सगळे रिस्पायरेटरी सर्फेसेस ॲनिमलमध्ये व्हेरियस वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. आता त्याचे जर काही थोडेसे निवडक जर एक्झाम्पल बघायचे झाले, ॲनिमल मधले रिस्पायरेटरी सर्फेसेस कोणते कोणते आहेत, जस्ट वी शॅल टेक एक्झाम्पल द प्रोटिस्ट. वी हॅव सीन इन द 11th प्रोटिस्टा ऑर सिलेंटरॅटा, किंगडम ॲनिमालियामध्ये आपण हे सगळं पाहिलेलं आहे. सिलेंटरॅटा हे जे काही युनिसेल्युलर मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स आहेत, प्रोटिस्ट वगैरे, या प्रोटिस्टमध्ये जनरली प्लाझ्मा मेम्ब्रेन, कारण हे युनिसेल्युलर आहेत आणि ह्यांच्यामध्ये जे त्या पेशीचं आवरण असतं तेच त्यांचा गॅसेस एक्सचेंजचा मार्ग असतो, तेच त्यांचे लंग्स असतात, तेच त्यांचा रिस्पायरेटरी सर्फेस असतो. कोणता, प्लाझ्मा मेम्ब्रेन, आउटर मेम्ब्रेन ऑफ द सेलचं आउटर मेम्ब्रेन, त्याच्याद्वारेच ते डायरेक्ट गॅसेसचा काय करतात, एक्सचेंज करतात. अशा पद्धतीने या मेम्ब्रेन मधूनच गॅस जातो बाहेर. इन द प्रोटिस्ट्स अँड सिलेंड्रेट्स. इफ वी टॉक अबाउट द amphibians, okay, amphibians or annelids, ज्याच्या बॉडीवरती असे रिंग असतात, जनरली अर्थवर्म सारखे वगैरे जे काही आहे, amphibians जनरली फ्रॉग सारखे. इन सच केस द मॉइस्ट स्किन, बघा त्यांची जी मॉइस्ट स्किन असते, दॅट इज ऍक्टिंग ॲज ए रिस्पायरेटरी सर्फेस. त्यांच्यात गॅसेस एक्सचेंज कशातून होतो, त्यांच्या बॉडीमध्ये ऑक्सिजन आत जातो आणि कार्बन डायऑक्साईड कसा बाहेर निघतो, मॉइस्ट स्किन मधनं बाहेर निघतो. ओके, कुणामध्ये, ह्या अँफिबियन्स आहे. इन द केस ऑफ इन्सेक्ट्स, कीटकामध्ये कसा व्हायला ऑक्सिजनचा इंटेक म्हणजे एक्सचेंज, तर इन द इन्सेक्ट्स द ऑक्सिजन इज इनकॉर्पोरेटेड अँड कार्बन डायऑक्साईड इज गिव्हन आउट इन द थ्रू ट्रॅकियल ट्यूब्स और स्पायरॅकल्स. ट्रॅकियल ट्यूब्स और स्पायरॅकल. आता हे काय असतात, समजा हा इन्सेक्ट आहे, हा इन्सेक्ट आहे, या इन्सेक्ट वरती हे बघा या टाईप मध्ये त्याच्या पेरिफेरल रिजनला या टाईपच्या अशा ट्यूब्स असतात. हे बघा, हे बघा, अँड दीज आर द पोर्स. हे बघा, हे पोर्स असतात. दीज पोर्स आर कॉल्ड स्पायरॅकल्स. ह्या पोर्सला काय म्हणायचं, असे स्पायरॅकल्स. आणि याच्यातनच हा ऑक्सिजन वगैरे आत जातो, इकडून. हे बघा, ह्या ट्यूब्स. अँड दीज ट्यूब्स, इंटरनल नेटवर्क ऑफ द ट्यूब इज कॉल्ड ट्रॅकियल ट्यूब्स. ह्यामधले सगळ्या ट्यूब्सला काय, आणि त्याच्यातूनच पूर्ण बॉडीमध्ये त्या ट्रॅकियल ट्यूब्स पसरलेले असतात. ह्या स्पायरॅकल मधून ऑक्सिजन आत जातो, कार्बन डायऑक्साईड बाहेर येतो आणि ह्या ट्यूबचं नेटवर्क आतमध्ये खूप पसरलेलं असतं.
अँड सच ट्रॅकियल ट्यूब्स आर प्रेझेंट इन द इन्सेक्ट. म्हणजे बघा, व्हरायटी ऑफ ॲनिमल जसं बदलायला आहे तसं त्याच्यामधील गॅसेस एक्सचेंज करणारे अवयव सुद्धा काय व्हायले तर बदलायले. ओके, इफ वी टॉक अबाउट द स्कॉर्पियन ऑर स्पायडर, स्कॉर्पियन ऑर स्पायडर, जे काय आपले जाळ्या वगैरे घरामध्ये बनवणारे स्पायडर वगैरे असतात, स्कॉर्पियन, इंचू आहे. आता ह्यांच्यामध्ये नेमकं काय होतं, यांच्यामध्ये बुक लंग्स असतात. बुक लंग्स, आता बुक लंग्स म्हणजे काय, हे बघा या टाईप मध्ये सच ट्यूब्स आर देअर लाईक दिस, अँड या ट्यूब मधनं हे बघा असा ऑक्सिजन जातो, अँड द स्ट्रक्चर इज लाईक ए बुक, जसं काही बुक आपलं असतं त्या टाईप. आणि म्हणून यांना जनरली काय म्हणलेलं आहे, बुक लंग्स. हे बघा याच्यामधनं ऑक्सिजन आत जातं, अँड देअर इज एक्सचेंज, दीज आर द स्पायरॅकल्स. हे बघा इथनं सुद्धा आणि याच्यातनं सुद्धा, हे बघा या अशा ट्यूब्स असतात, आणि ह्या ट्यूब्स अँड ह्यांनाच काय म्हटलेलं आहे त्यांनी, बुक लंग्स. तर अशा बुक लंग्स कुणामध्ये आहे, जनरली स्कॉर्पियन, स्पायडर्स यांच्यामध्ये असे बुक लंग्स. म्हणजे बघा, ऑर्गॅनिझम बदलला, त्याच्यातील गॅसेस एक्सचेंज करणारे अवयव सुद्धा काय व्हायले तर बदलायले. इफ वी टॉक अबाउट द टॅडपोल, the tadpole stage is present in the this is the larval or fish like stage in the development of frog. फ्रॉगच्या डेव्हलपमेंट मध्ये येणारी ही एक स्टेज. ज्यावेळेस फ्रॉगनं अंडी घालतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक स्टेज येते, ती असते अशी फिश सारखी. ओके, आणि अशी फिश सारखी असणारी जी स्टेज आहे दॅट इज द टॅडपोल. म्हणजे टॅडपोल जर आता मी काढला आहे बघा, लाईक, आणि इन द टॅडपोल हे बघा सच एक्सटर्नल गिल्स आर डेव्हलप्ड. टॅडपोल मध्ये हे बघा असे काय असतात, एक्सटर्नल गिल्स. दे आर प्रेझेंट ओनली इन द टॅडपोल स्टेज. नंतर ज्यावेळेस त्याचं रूपांतर मोठ्या बेडकामध्ये होतं, हा बेडूक या बेडकामध्ये होतं, त्यावेळेस या बेडकामध्ये हे एक्सटर्नल गिल्स राहत नाही. बेडकामध्ये म्हणजे ऍम्फिबियन, बेडकामध्ये मग काय व्हायला लागतं, इट्स स्किन. बघा, बेडक झाला तर त्याच्यातले वेगळेच आणखीन झाले. बेडकात कशाद्वारे गॅसेस एक्सचेंज व्हायला, स्किनद्वारे. इथं असलेल्या नॉस्ट्रिलद्वारे. बघा, बेडकात तर 3 पद्धतीने गॅसेस एक्सचेंज होतो, नॉस्ट्रिलद्वारे, स्किनद्वारे आणि माउथद्वारे सुद्धा. म्हणजे जणू काही ह्युमन बिईंग सारखं. ह्युमन बिईंग मध्ये तोंडाद्वारे सुद्धा हवा घेतली जाते आणि नाकाच्या नाकपुड्याद्वारे सुद्धा हवा घेतली जाते. तसं तुमच्या फ्रॉग मध्ये नॉस्ट्रिलद्वारे सुद्धा, माउथद्वारे सुद्धा, कारण इथं लंग आहे. बघा, तुमच्या फ्रॉग मध्ये लंग आहे, पण टॅडपोल मध्ये मात्र हवा घेण्यासाठी, गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी कोण आहे, एक्सटर्नल गिल्स. म्हणजे ह्या स्टेजमध्ये आहेत पण फ्रॉग मध्ये ते नाहीत. फ्रॉग मध्ये स्किन मधून ऑक्सिजन जातो, कार्बन डायऑक्साईड बाहेर येतो. म्हणजे बघा, स्किन सुद्धा काम करायला 3 वेनं, नॉस्ट्रिल मधून सुद्धा चाललाय, माउथ मधून सुद्धा चाललाय. पण टॅडपोल स्टेज मध्ये फक्त कशातून चाललाय गॅसेस एक्सचेंज, एक्सटर्नल गिल्स मधून. इफ वी टॉक अबाउट द फिशेस, फिश मध्ये जर बोलायचं झालं, इंटरनल गिल्स. बघा, फिश मध्ये कसे आहेत, इंटरनल गिल्स. आता फिश जर काढला आपण, हा फिश, ओके, दिस इज द फिश. हिअर द गिल्स आर देअर, इंटरनल गिल्स, आणि ह्या गिल्सवर असं आवरण असतं, दॅट इज कॉल्ड अपरकुलम. तर त्या अपरकुलमच्या आवरणाच्या खाली अशा स्लिट्स असतात, दीज आर कॉल्ड गिल स्लिट्स. आणि ह्या गिल स्लिट मधनं ज्यावेळेस वॉटर जातं, त्या वॉटर मधलं ऑक्सिजन काढण्याची त्यांच्यामध्ये रचना केलेली आहे नेचरनं. तर म्हणजे इथं काय आहेत, इंटरनल गिल्स आत असतात, त्या गिल्स मध्ये आहेत बॉडीच्या, म्हणून त्यांना काय म्हटलं, इंटरनल गिल्स. ह्या बाहेर होत्या म्हणून त्यांना काय म्हटलेलं आहे, एक्सटर्नल गिल्स. हे कोणामध्ये झालं, फिशेसमध्ये. इफ वी टॉक अबाउट द रेप्टाइल्स, रेप्टाइल्स म्हणजे सरपटणारे, बर्ड्स, मॅमल्स म्हणजे आपल्यासारखे सस्तन प्राणी, यांच्यामध्ये काय आहेत, डायरेक्ट वेल डेव्हलप्ड लंग्स. यांच्यात काय आहेत, फुफ्फुसच डेव्हलप झालेले आहेत, रेप्टाइल्स, बर्ड्स, मॅमल्स मध्ये. फिशेसमध्ये इंटरनल गिल्स. म्हणजे बघा, हे जर आपण झालं, रेप्टाइल्स सरपटणारे, बर्ड्स उडणारे, एव्हियन्स, ह्यांच्यामध्ये फुल्ली डेव्हलप्ड लंग्स आहेत. म्हणजे जसं जसं ॲनिमल बदलायला आहे तसं गॅसेस एक्सचेंज करणारे ऑर्गन्स काय व्हायला बदलायले. अँड इफ वी टॉक अबाउट द स्पेशल केस, टर्टल. टर्टल म्हणजे कासव. ओके, TURTL. टर्टल मध्ये काय आहे, टर्टल मध्ये तुमच्या लंग्स पण आहेत. हे बघा, हा जर मी असा कासव काढला, हा समजा कासव आहे. दीज आर द लंग्स. इथं लंग्स आहेत,
Lungs are there. They are also taking the oxygen and giving out carbon dioxide. Carbon dioxide घ्यायलेत, ऑक्सिजन घ्यायलेत, एक्सचेंज चालू आहे. कशाद्वारे? लंग्सद्वारे. आणखीन कोणता अवयव आहे? देर इज वन ऑर्गन ऍट द पोस्टिरियर साइड. त्याच्या पोस्टिरियर म्हणजे पाठीमागच्या बाजूला देर इज वन ऑर्गन. दॅट ऑर्गन इज कॉल्ड क्लोएका. आणि ह्या क्लोएका मधून सुद्धा अनवॉन्टेड सबस्टन्सेस सुद्धा याच्यातनच बाहेर पडतात आणि ह्याच ऑर्गनद्वारे समटाईम ऑक्सिजन इज टेकन इन. म्हणजे बघा, ऑक्सिजन अपटेक, ऑक्सिजनचं घेणं कशाद्वारे केलं चाललंय? क्लोएका. लंग्स आर देअर. लंग्सचा वापर त्यांनी जसं ऑक्सिजन घेण्यासाठी वापरतात तसं लंग्सचा वापर फ्लोटिंगसाठी सुद्धा होतो. फ्लोटिंग म्हणजे तरंगण्यासाठी सुद्धा होतो. बघा, कारण त्याच्यामध्ये एअर भरल्यामुळे फुग्यासारखं टायरमध्ये जसं ट्यूबमध्ये आपण हवा भरून पोहण्यासाठी वापरतो तसं कासवामधले लंग्स त्याला फ्लोटिंग तरंगण्यासाठी सुद्धा मदत करतात. पण सोबत क्लोएका अनवॉन्टेड सबस्टन्सेस बाहेर टाकायलाय, एक्सक्रिटरी सबस्टन्सेस बाहेर टाकायलाय. सोबत हा क्लोएका नावाचा ऑर्गन कशाचं काम करायला? इट इज ऍक्टिंग ऍज ए ऑर्गन ऑफ ऑक्सिजन अपटेक. ऑक्सिजन घेण्याचं सुद्धा काम कोण करायला? क्लोएका. So there are different organs depending upon the nature of the animal, surrounding environment of the animal. The variety is seen in the animals. Animals मध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. प्लांट मध्ये लिमिटेशन आहे, पण अॅनिमल मध्ये मात्र काय आहेत? व्हरायटी आहेत. आता प्लांट मध्ये नेमकं तुम्ही म्हणाल की सर त्यांना काय गरज आहे ऑक्सिजन एक्सचेंजची, गॅसेस एक्सचेंजची? प्लांट कुठं? व्हॉट आर द ऍक्टिव्हिटीज परफॉर्म्ड बाय द प्लांट्स? कोणत्या अशा ऍक्टिव्हिटीज आहेत प्लांट परफॉर्म करतं? प्लांट इज स्टॅग्नंट ऍट वन प्लेस, इट इज इंटॅक्ट ऍट वन प्लेस. प्लांट तरी एकाच जागी राहते सर, तो कुठं ऍक्टिव्हिटी करतो? अॅनिमल तरी एका जागेवरून दुसरं? नो, इन द प्लांट ऑल्सो देर आर सो मेनी ऍक्टिव्हिटीज. ट्रान्सपोर्टेशन, बघा, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर पदार्थ नेणं, रूट कडून स्टेम कडून लिव्ह्ज कडून फ्रूट फ्लावर कडे ट्रान्सपोर्टेशन व्हायले, म्हणजे तिथं आहे. मुवमेंट आहे, वेगवेगळ्या पदार्थाची मुवमेंट तिथं व्हायलेली आहे. मीन्स मुवमेंट इज ऑल्सो देअर. त्याच्याद्वारे सुद्धा तुमच्यामध्ये व्हायले. मुवमेंटमध्ये सगळ्यात महत्वाची म्हणजे इफ सपोज इन्सेक्टिव्होरस प्लांट इज देअर. इन्सेक्टिव्होरस म्हणजे कीटक खाणारे, कीटकभक्ष्य ज्या काही वनस्पती आहेत. आपण वेगवेगळ्या वल्चर, ते तुमचे काय पिचर प्लांट वगैरे अशा बघितलेले आहेत आपण. त्याच्यामध्ये काय होतं? असा ट्रॅप तयार होतो. 10th ला 11th ला आपण पाहिलेले आहेत. म्हणजे ते मुव्हमेंट साठी सुद्धा काय लागायली? त्यांना एनर्जी लागायली. म्हणजे असं नाही की प्लांट एका जागी आहेत म्हणजे त्यांना काहीच लागणार नाही. त्यांच्या ग्रोथसाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी, मुव्हमेंटसाठी. किंवा टच मी नॉट प्लांट. टच मी नॉट प्लांटला आपण लाजाळूच्या वनस्पतीला असं टच केलं तर त्या लगेच पानं अशी आपण, म्हणजे तिथं काय झाली रे? मुव्हमेंट झाली. मुव्हमेंटसाठी, ट्रान्सपोर्टेशनसाठी कशाची गरज असते? तुमच्या एनर्जीची गरज असते. म्हणून प्लांटमध्ये सुद्धा रिस्पायरेशन कामाचं आहे. आणि म्हणून प्लांटमध्ये आणि ॲनिमलमध्ये फॉर different types of activities, for performing different types of activities, the energy is needed, and that energy is provided by the respiration process. So this is all about the gaseous exchange in the plants and animals. In the next video we shall discuss the human respiratory system. मानवी श्वसन संस्था कशी आहे, that we shall discuss in the next video. So hope you understood all this. Thank you guys.